कृष्णेतील प्रदूषणामुळे हजारो माशांचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता आणि एबीपी माझा या प्रदूषणाविरोधात जोरदार आवाज उठवत आहे. त्यानंतर तातडीने संबंधित कारखान्यावर कारवाई झाली होती. आता या प्रदूषणाबाबत पालकमंत्र्यांनी बैठक घेतली आहे. सांगलीतील कृष्णा नदीत प्रदूषण करणाऱ्या कारखान्याला क्षमा नाही. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी हा इशारा दिला आहे. प्रदूषणावर पालकमंत्र्यांनी बैठकही घेतली आणि माझाच्या बातमीची सरकारकडून तातडीने दखल घेत आता कारवाईची शक्यता वर्तवली. पालिका अधिकाऱ्यांनी कचराही पण केली त्यावर त्यांच्यावर कारवाई करणार का. दुसरी गोष्ट दुसरा प्रश्न पूर्ण होते. एक म्हणत दुसऱ्या ठिकाणी वाळव्या तालुक्यात नागठाणेमध्ये आज पुन्हा मासे मेलेले आहेत. लाखो मासे परत मेलेले आहेत. म्हणजे मणिमिश्रित पाणी ओढ्याद्वारे सोडले कृष्णा नदी आज पुन्हा मासे मेले. कृष्णा नदीच्या पात्रामध्ये ज्या इंडस्ट्रीचं पाणी किंवा त्या नगरपालिकेचं पाणी असू द्या, महानगरपालिका असू द्या, कुठल्याही कंपनीचं पाणी जर पाणी दूषित करत असेल तर कृष्णा नदी दूषित करण्याचा अधिकार कुणाला नाही आहे. आणि जर करत असतील तर त्यांना ते माफ केलं जाणार नाही. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.